The Lost Child is a short story written by Mulkraj Anand. Mulkraj Anand's lifespan is 1905 to 2004. He is pioneer of Indian writings in English. He is writer of short stories, novels and critical essays, edited several magazines and journals. He received prestigious awards like Padma Bhushan, Sahitya Academy Award and International Peace Prize. He is famous for his real description of underprivileged India. He is forerunner of Indo-Anglican fiction. He gained international recognition and readership. His significant works are Untouchable, Kuli, The Village, The Sword and Sickle. His numerous works are set in rural India. Children are the central characters in most of Mulkraj Anand's stories. Local background and typical Indian characters are the most important features of his writings. Hindi words like gulab jamun, jalebi, barfi, rasgulla and gulmohar are found in this story. The Lost Child is taken from the collection The Lost Child and Other Stories written by Mulkraj Anand. The Lost Child is the first story from this collection. The story presents the mind of a child and his feelings of love towards parents. The story is set in Indian village with its charm, attractive points and pomp, show off and gaiety, happiness during the spring festival season. The title of the story is very suitable because the story is about the lost child in a fair who feels lonely, insecure and sad. This short story has narration of natural and scenic beauty. That story begins when a child goes to fair with his parents. Then he is happy and excited. He wants sweets and toys displayed in shop, but his parents don't buy them for him. Why then does he refuse when someone else offers them to him? It's at the end of story. One man, strange man, he comes to this child and offers everything which was denied by his parents, but he refuses. What happens actually? Why he refuses? In this story, we can see. It was the festival of spring. From the wintry shades of narrow lanes and alleys emerged a gaily clad humanity. Some walked, some rode on horses. Others sat being carried in bamboo and bullock carts. This is opening up the story. As it is told, the setting is Indian village. And especially the season, which is a spring season. Spring season in India is from mid-Feb to mid-April, means middle April. In this way, this is that season now, you know that from February to April. And in the winter season, the narrow lanes in villages were full of dark and cool that areas. So this is how in village, what type of atmosphere is found, you know that. The darkness as well as that cool areas we find. Some walked, some rode on horses. Some means who? People in villages. Some people they walked. Some people they rode on their horses. Some sat in that glaze and being carried in bamboo and bullock cart. Some are there in bullock carts. So in this way the scene is created by our author in that village. One little boy ran between his father's legs, brimming over with life and laughter. Come child, come, called his parents as he lagged behind, fascinated by the toys in the shops that lined the way. Now the entry is there of this child. He is a little boy who is running behind his parents and he is happy, brimming over means very happy with life. Means he is happy with his parents and he is laughing. And his parents, they called him because he is lagging behind, he is behind. And so they called, come child, come. Why this boy was not with parents? He was behind them because he was
watching towards all those shops passing by. And while watching these things, he was fascinated by the toys in the shops. So he is behind. He hurried towards his parents, his feet obedient to their call. When parents called him, he hurriedly approached them, and because he is very obedient, he followed all orders of his parents, so his feet are obedient. Something like this is given to us. His eyes still lingering on the receding toys, but his eyes are not following this action. They are very fascinated by those toys, so these are there on those toys only, lingering. तिथं रिंगाळत होते त्याचे डोळे. रिसेडिंग, पासिंग बाय, मागे मागे जाणारे दुकान, आणि तो समोर चालत आहे वडिलांसोबत, आईसोबत. इथं छोट्या मुलाची सायकोलॉजी तर सांगितलेली आहे. तो आपल्या आई वडिलांसोबत जत्रेला निघालाय, आणि रस्त्याने निघत असताना त्याच्या लक्षात आलंय की आपल्याला खूप छान छान खेळ इथं भेटणार आहेत. आजूबाजूच्या दुकानांमध्ये तो बघत आहे, आणि त्याचे डोळे त्याच्यावर खेळलेले आहेत त्या सगळ्या खेळण्यांवर. पण आई वडील काही घेऊन देत नाहीत, त्याला यायला सांगतात. तो मागे मागे राहतोय. ॲज ही केम टू वेअर दे हॅड स्टॉप्ड टू वेट फॉर हिम, ही कुड नॉट सप्रेस द डिझायर ऑफ हिज हार्ट. एका ठिकाणी येऊन जत्रेमध्ये आई वडील थांबलेले आहेत, अँड देअर दिस टू पॅरेंट्स वेअर वेटिंग फॉर दिस चाइल्ड बिकॉज द चाइल्ड वॉज बिहाइंड समवेअर लेफ्ट, अँड देन दे स्टॉप्ड वेटिंग हिम. ते एका ठिकाणी थांबलेत आणि वाट पाहत आहेत. पण ह्याच्या मनातली इच्छा, डिझायर ऑफ हिज आर्ट, ही कॅनॉट सप्रेस. तो दाबू शकलाय का त्याची इच्छा? नाही दाबू शकला. इवन दो ही वेल्यू द ओल्ड कोल्ड स्टेअर ऑफ रिफ्युजल इन देअर आईज. आणि त्याच्या लक्षात आलंय की वडिलाच्या डोळ्यामध्ये तेच जुनं जो भाव आहे. काय जुना भाव आहे? ओल्ड कोल्ड स्टेअर, म्हणजे एक थोडक्यात टक लावून बघणे, आणि त्याच्यातून नकारात्मक दृष्टी त्या वडिलांची त्याच्या डोळ्यातून दिसत आहे. आय वॉन्ट दॅट टॉय, ही प्लीडेड. आणि त्यांनी हट्ट करायला सुरू केला. प्लीडेड, हट्ट करणे, मागं लागणे, आग्रह करणे. मला ते खेळणं पाहिजे असं तो वडिलांना म्हणतोय. आता ह्या ओपनिंग सीनमध्ये आपल्याला काय काय कळालं की देर इज अ चाइल्ड हु इज विथ पॅरेंट्स, इन दॅट ही इज हॅपी अँड ही वॉन्ट्स टॉईज, बट हिज पॅरेंट्स दे डोंट अलाव देम टू परचेस. So in this way you have this beginning. The festival is spring season, it's very beautiful scenery around, and that's why we find that scenic beauty, natural beauty of the village. Then his father looked at him red-eyed in his similar tyrant's way. Here you can create a character of his father. It's very naturally seen in family, Indian family. That father's role is that role of a leader, family leader. वडील कसे आहेत? रागात आहेत. का बरं हा मुलगा ते खेळणं मागत आहे म्हणून? आणि त्यांचे ते नेहमीचे जे लाल झालेले डोळे आहेत रागाने, आणि त्याच्यात तो हुकुमशाही एक प्रकारचा भाव आहे. टायरंट, हुकुमशहा, रेडाईड, ही इज रेडाईड, अँड फॅमिलीयर, आपल्याला वेल नोन असलेला त्यांचा तो डोळ्यातील भाव. हिज मदर मेल्टेड by the free spirit of the day was tender and giving him her finger to hold. Vallancha opposite aayi hai, she is very kind and she is melted. She is very happy in that scene. Khup anandi aahe ti, karan aajubajucha je vatavaran ahe te khup chhan aahe, delicate aahe, tender aahe. That is free spirit of the day. It's very happy day. Ani ikada tikada anandi vatavaran asliamule ti hi anandi aahe. Giving him her finger to hold. आपलं बोट ती त्याला धरायला देते. तू कुठेही जाऊ नकोस. कुणाला? त्या लहान मुलाला, त्याची आई. Look child, what is before you? इकडं मागे बघू नको खेळण्याकडं. आई त्याला सांगते, तू काय कर, समोर काय आहे त्याच्याकडं बघ. It was a flowering mustard field. आणि तो रस्ता जो जत्रेकडे जाणार आहे तो कसा आहे? एका शेतातून जात आहे. आजूबाजूला शेतं आहेत त्याच्या, आणि ते कशाचे शेत आहेत? मोहरीचे शेत आहेत. फ्लॉरिंग म्हणजे त्याला नुकतेच अशी फुलं यायला सुरू झाल्यात, पिवळे पिवळे सगळीकडं, खूप छान असं दिसत आहे. पेल लाईक मेल्टिंग गोल्ड ॲज इट्स वेप्ट अक्रॉस माइल्स अँड माइल्स ऑफ इव्हन लँड. बघा, आपण एखाद्या गोष्टीचं चित्र दाखवलं की आपल्याला सगळ्या गोष्टी सहज कळतात. त्याला फार
डोक्याला ताण द्यावा लागत नाही. पण ती त्या चित्राला जर आपल्याला शब्दांमध्ये वर्णन करायचं असेल तर खूप अवघड आहे. आता ह्या मस्टर्ड फील्डचं, मोहरीच्या शेताचं अतिशय सुंदर उदाहरण आणि वर्णन इथं केलेलं दिसतंय. आता याच्यामध्ये हे कसे आहेत तर एखादं सोनं वितळवून सगळीकडं विखुरलंय. सोनं आपल्याला माहिती आहे पिवळसर असतं आणि त्याला वितळवल्यानंतर आणि सगळीकडं चमक त्याची जी पसरणार आहे सगळ्या शेतांमध्ये ती टाकली आहे असं दिसतंय. आणि हे शेत माईल्स अँड माईल्स मैलोन मैल आपल्याला विखुरलेलं दिसतंय असं एक सुंदर चित्र आपल्या डोळ्यासमोर. ह्याला म्हणायचं पिक्चरस्क्यू क्वालिटी. हे वर्णन त्या देऊन आपल्याला वर्णन करून आपल्याला समोर चित्र उभं करण्याची क्षमता असणाऱ्या या मुलकराज आनंदला. बरोबर, तुम्हाला आपल्याला ह्या लेखकाला का एवढे सगळे अवॉर्ड मिळाले याचं काही नवल वाटत नाही. जसं पद्मभूषण आहे, साहित्य अकॅडमी अवॉर्ड आहे, त्याच्यानंतर इंटरनॅशनल पीस प्राईज, एवढे सगळे बक्षिसं खूप मानाचे बहुमानाचे याच्यामुळं मिळाले असतील निश्चितच. तर त्याच्यानंतर बघा, अ ग्रुप ऑफ ड्रॅगन फ्लाईज वेअर बसलिंग अबाउट ऑन देअर गॉडी पर्पल विंग्स इंटरसेप्टिंग द फ्लाईट ऑफ अ लोन ब्लॅक बी ऑर बटरफ्लाय इन सर्च ऑफ. आता ह्या शेतांमध्ये त्याला काय काय दिसतंय, ड्रॅगन फ्लाईज, आपल्याकडे जे नकटी या नावाने ओळखले जातात असे छोटे छोटे इन्सेक्ट, त्याच्यानंतर ते असे उडत आहेत. बसलिंग मीन्स थवा, त्यांचा इकडून तिकडे, इथं बसतो तिकडे बसतो असा. ऑन देअर गॉडी पर्पल विंग्स, त्याचे जे पंख आहेत ते कसे आहेत पर्पल कलरचे. इंटरसेप्टिंग द फ्लाईट ऑफ अ लोन ब्लॅक बी, आणि ते एकमेकामध्ये मिक्स होत आहेत. दुसरीकडं ब्लॅक बी एक आहे त्याच्यामध्ये जाऊन हे मिसळत आहेत हे सगळे जे ड्रॅगन फ्लाईज आहेत. ऑर बटरफ्लाय इन सर्च ऑफ स्वीटनेस फ्रॉम द फ्लॉवर्स, आणि तिथं ज्या छान छान असे फुलपाखरं हे एका फुलावरून दुसऱ्या फुलावर कशाच्या शोधात आहेत, स्वीटनेस, मधु, ज्याला तुम्ही मध तयार करण्यासाठी जो त्यांना लागतो तो म्हणजे पूर्ण स्वीटनेस तो तिथून गोळा करत आहे. सो दिस इज व्हेरी मायन्यूट पिक्चरिस्क्यू डिस्क्रिप्शन ऑफ द विलेज अँड ऑल दीज फील्ड्स हिअर बाय दॅट फेअर. आता जत्रेकडे जात असताना सगळं सांगता आलं असतं लेखकाला की जत्रेत गेला मुलगा वगैरे, तर असं न करता ह्या सगळ्या गोष्टीचं वर्णन त्यांनी शब्दातून केलेलं आहे. आणि इतके सुंदर शब्द त्यांनी वापरलेले आहेत तुमच्या लक्षात येईल, आणि अतिशय नवीन नवीन शब्द तुमच्या ह्याच्यात डिक्शनरीमध्ये ॲड झाले असतील. तर तुम्ही हे शब्द तुमच्या म्हणजे जेव्हा तुम्ही ॲडजेक्टिव्ह असेल किंवा कसं वर्णन करायचं त्यासाठी वापरू शकता. द चाइल्ड फॉलोड डेम इन द एअर विथ हिज गेज टिल वन ऑफ देम वूड स्टील इट्स विंग्स अँड रेस्ट अँड ही वूड ट्राय टू कॅच इट. आता मुलाला माईने दाखवून दिले ते तिकडं बघ, आता मुलाची दृष्टी कुठे वळली तर शेताकडे वळली आणि तो आता निरखून बघत आहे. त्याच्यानंतर त्यांनी आता ठरवलंय की आपण एक फुलपाखरू पकडू आणि त्या फुलपाखराच्या मागे मागे गेलेला आहे. तो त्याच्याकडे टक लावून बघतोय. द चाइल्ड गेज्ड टुवर्ड्स दॅट बटरफ्लाय अँड ही ॲक्च्युली फॉलोड दॅट बटरफ्लाय अँड ही वेटेड दॅट अप टू दॅट बटरफ्लाय रेस्ट समवेअर, कुठंतरी ते फुलपाखरू थांबेल यासाठी तो वाट बघत आहे. आपणही बऱ्याच वेळेला असं केलेलं आहे लहानपणी, एखाद्याला छोट्याशा फुलपाखराला किंवा ड्रॅगन फ्लाईजला त्या जेव्हा आपल्या फ्लाईला जेव्हा पकडायचं होतं हळूहळू आपण त्याच्याकडे दृष्टी रोखून बघायचो, त्याच्या मागं हळूच जायचो, मग त्याला पकडण्यासाठी आपली दोन बोटं पुढं करायचो. सो बट इट वूड गो फ्लटरिंग, मग ते हळूच आपल्या हातातून निष्ठून उडून जायचं. फ्लॅपिंग असं दुसरीकडं उडत बसायचं दुसरीकडं आणि अप इन टू द एअर वेन ही हॅड ऑलमोस्ट कॉट इट इन हिज हँड्स, आणि पकडायचा प्रयत्न केला की निष्ठून त्याच्या हातातून ते निघून गेलं. देन हिज मदर गेव अ कॉशनरी कॉल. आता मात्र आईला राग आला की एकदा त्या शॉप्समधून ओढून आणलं, आता हा कुठं जातं शेतामध्ये घुसत आहे. लहान मुलाची ही चंचल वृत्ती, एक अनस्टेबल माइंड इज डिपिक्टेड हिअर बाय ऑथर. कम चाइल्ड कम कम ऑन द फुटपाथ, तिकडं जाऊ नको. हे जो आपला रस्ता आहे, आता शेतामधून जो एक रस्ता तयार झालेला असतो तो कसा असतो पायवाट असतो, तू या पायवाटेवर ये, शेतात घुसू नको. आई त्याला खूप राग होते या ठिकाणी. सो नाऊ सी दिस चाइल्ड रॅन टुवर्ड्स हिज पॅरेंट्स गेली. आता परत एकदा तो आपल्या आई वडिलांकडं खेचला गेला, आनंदाने तो त्यांच्यासोबत चालायला लागला. गेली हॅपीली, खूप वेळेला हा शब्द आला आहे.
अँड वॉक अब्रेस्ट, त्यांच्यासोबत सोबत चालायला लागला, पुढे मागे बाजूला असं, देम फॉर अ व्हाईल बीइंग हाऊ एवर सून लेफ्ट बिहाइंड. परत एकदा तो मागे थांबलाय आणि कुठंतरी एकटाच राहून गेलाय. अट्रॅक्टेड बाय द लिटिल इन्सेक्ट्स अँड वर्म्स अलॉंग द फुटपाथ दॅट वेअर टीमिंग आउट फ्रॉम देअर हायडिंग प्लेसेस टू एन्जॉय द सनशाईन. आणि त्याच्या लक्षात आलं की पायवाट जी आहे त्याच्या बाजूला मातीतून काही छोटे छोटे इन्सेक्ट बाहेर आलेले आहेत, काही कीटक बाहेर आलेले आहेत, जे की सूर्याची किरणं जे पडत आहेत ते एन्जॉय करण्यासाठी त्यांचे लपण्याचे जे ठिकाणं असतात जमिनीतले त्याच्यातून ते बाहेर आलेले आहेत. आपल्याला अशा प्रकारचे इन्सेक्ट माहिती आहेत जे मातीमध्ये स्वतःला पुरून घेतात आणि नंतर दिवसातून कधीतरी बाहेर येतात. तर हे त्याला पाहायला भेटलं आहे, ते पाहत तो तिथंच थांबला आहे. सो हाऊ मेनी थिंग्स आर देअर इन इंडिया इन रुरल प्लेसेस वेअर वी कॅन एन्जॉय दॅट सिनिक ब्युटी, नॅचरल ब्युटी. खूप छान आयुष्य बालपण इथे पाहायला भेटतं. कम चाइल्ड कम, हिज पॅरेंट्स कॉल्ड फ्रॉम द शेड ऑफ अ ग्रो वेअर दे हॅड सीटेड देमसेल्स ऑन द एज ऑफ अ वेल. आता मात्र आई वडिलांनी त्याला बोलवलं, ये इकडे ये, आपण इथे थांबू, थोडं रेस्ट करू, कारण ते खूप लांबवर जत्रेकडे निघालेले आहेत आणि त्यांना रस्त्यामध्ये ह्या गोष्टी दिसत आहेत. तर त्या ठिकाणी एक विश्राम करण्यासाठी, तिथं रेस्ट करण्यासाठी एका झाडाचं असं पूर्ण ताटवा आहे, मोठे 2-4-5 झाडं एकत्र आहेत आणि त्याच्याखाली सगळेजण बसलेले आहेत जत्रेकडे निघालेले. तिथं हा पण ग्रुप यांचा बसतो आणि आई वडील त्याला म्हणतात, इकडे ये. Her hand towards them, a shower of young flowers fell upon the child as he entered the grove. आणि मुलगा मध्ये गेला त्या झाडांच्या खाली की वरून एकदम खूप सारे फुलं त्याच्या अंगावर पडले. Forgetting his parents, he began to gather the raining petals in his hands. आणि ते वरून पडणारे छान पाकळ्या तो हातात घेत आहे, आई वडिलांना परत तो एकदा विसरलेला आहे. But look, he heard the cooing of doves and ran towards their his parents shouting the dove. ani tithe tela ekdam badka disle tacha to khush jhala tyancha kade palat gele. The raining petals dropped from his forgotten hands. ata tela je disat gele tacha mag to gele adhi khelnya parat tithe tumhala dragon flies kiwa ful pakra cha mag gelela disla to tacha nantar tya footpath cha bajula asle chote chote kidan madhe to ramla. त्याच्यानंतर तो आलाय तर त्या पाकळ्या त्याच्या अंगावर पडल्या, त्याच्यात तो रमला. त्याच्यानंतर त्याला असं दिसलं की आजूबाजूला बदकत तिकडं तो पळायला. आणि दरवेळेला त्याच्या एवढेच त्यांना बोलवून आणण्याचं, सोबत घेण्याचं काम करत आहेत. दे कॉल टू द चाइल्ड हू हॅड नाऊ गॉन रनिंग इन वाईल्ड कॅपर्स राऊंड द बनियन ट्री. आणि त्या मुलाला परत एकदा आई वडिलांनी बोलवलं आहे, जो की तो त्या मोठा असा जो वड्याचं झाड आहे त्याच्या बाजूला जे म्हणजे तो पळण्याचा खेळण्याचा प्रयत्न करतोय. कॅपर म्हणजे अ प्लेफुल स्किपिंग मुव्हमेंट, म्हणजे तिथून निष्ठून जाण्यासाठी. आणि त्या वड्याच्या झाडाच्या आजूबाजूला तो गोल फेऱ्या मारत बसला. अँड गॅदरिंग हिम अप दे टूक द नॅरो वाइंडिंग फुटपाथ विच लेड टू द फेअर थ्रू द मस्टर्ड फील्ड्स. त्याला जवळ घेऊन, त्याला हातात घेऊन, त्याला परत एकदा ते जे पायवाट आहेत त्या पायवाटेवर चालायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, जो त्या मोहरीच्या शेतामधून कुठं जाणार आहे, जत्रेकडे जाणार आहे. तर ह्या सगळ्या एक्सप्लेनेशनवरून, डिस्क्रिप्शनवरून आपल्याला काय दिसतं की हा जो लहान मुलगा आहे हा अतिशय चंचल आहे स्वभावाने. कितीतरी वेळेला कितीतरी गोष्टीने तो डिस्ट्रॅक्ट होतो आहे, त्याचं लक्ष त्याचं विचलित होत आहे, पण आई आणि वडील त्याला खूप सांभाळून सोबत नेण्याचा प्रयत्न करत आहे. So this is the beginning of the story where very minute description of nature is there, rural India is there, and how these parents are controlling the child and how this child is distracted in so many time towards various things. So let us stop here.